ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. वैभववाडी तालुक्यातील कुसूर गावचा शिमगोत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जात आहे. यावर्षी या उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला आहे. वैभववाडी तालुक्यातील कुसूर गावचा शिमगोत्सव पंचक्रोशीतील एक प्रसिद्ध शिमगोत्सव म्हणून ओळखला जातो. या उत्सवाची सुरुवात धुलीवंदनाच्या दिवसापासून होते. त्या दिवशी होळी उभारणं, रात्री भव्य असा पालखी नृत्य सोहळा संपन्न होतो. तसंच पुढील काही दिवस होळीचा मान येते. खेळे, पारंपरिक खेळ खेळतात. ते पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक उपस्थित असतात. याच कालावधीत देवाच्या परवानगीनं पालखी नृत्य सोहळा होत असतो. दिवसा ओटी भरणं, नवस बोलणं, फेडणं आदी कार्यक्रम होत असतात. याही वर्षीचा शिमगोत्सव याच पद्धतीने साजरा केला जात आहे. आजच्या आधुनिक युगातही या गावानं आपली परंपरा कायम राखली आहे.